न्यूमरल न्यूमरल मीन्स अंक किंवा आकडा. फॅमिली फॅमिली म्हणजे परिवार. क्वेश्चन क्वेश्चन मीन्स प्रश्न. कंप्लीट कंप्लीट म्हणजे पूर्ण. एरिया एरिया म्हणजे क्षेत्र. रॉक रॉक म्हणजे खडक. स्टे स्टे म्हणजे राहणे. एवर एवर म्हणजे कधीही किंवा नेहमी. ऑर्डर ऑर्डर म्हणजे आदेश. प्रॉब्लेम प्रॉब्लेम मीन्स समस्या. टोल्ड टोल्ड म्हणजे सांगितले. नो नो म्हणजे माहीत असणे. पास पास म्हणजे उत्तीर्ण. होल होल म्हणजे संपूर्ण. क्लास क्लास म्हणजे वर्ग. फायर फायर म्हणजे आग. हाफ हाफ म्हणजे अर्धा. कॉमन कॉमन म्हणजे सामान्य. नथिंग नथिंग म्हणजे काहीही नाही. पॉसिबल पॉसिबल म्हणजे शक्य. फुल फुल म्हणजे पूर्ण. फोर्स फोर्स म्हणजे बल किंवा शक्ती. डिसाइड डिसाइड म्हणजे ठरवणे. साऊथ साऊथ म्हणजे दक्षिण. सरफेस सरफेस मीन्स पृष्ठभाग. मून मून मीन्स चंद्र. फाईन फाईन म्हणजे ठीक. फाईन फाईन म्हणजे ठीक. किंग किंग म्हणजे राजा. डोअर डोअर म्हणजे दरवाजा. सिस्टीम सिस्टीम म्हणजे पद्धती किंवा प्रणाली. गोल्ड गोल्ड म्हणजे सोने. शेप शेप मीन्स आकार. लँग्वेज लँग्वेज म्हणजे भाषा. लाफ लाफ म्हणजे हसणे. थाउजंड थाउजंड मीन्स हजार. चेक चेक म्हणजे तपासणे. गेम गेम म्हणजे खेळ. मिस मिस म्हणजे चुकणे. ड्राय ड्राय म्हणजे कोरडे. यस यस म्हणजे हो किंवा होय. डिस्टन्स डिस्टन्स मीन्स अंतर. ईस्ट ईस्ट म्हणजे पूर्व.
पेंट पेंट म्हणजे रंग. युनिट युनिट म्हणजे एकक. पॉवर पॉवर म्हणजे शक्ती. रेड रेड म्हणजे लाल. स्नो स्नो म्हणजे बर्फ. फ्लाय फ्लाय मीन्स उडणे. पूल पूल म्हणजे ओढणे किंवा खेचणे. क्राय क्राय म्हणजे रडणे. मशीन मशीन म्हणजे यंत्र. नोट नोट म्हणजे टिप्पणी. प्लॅन प्लॅन म्हणजे योजना. रेस्ट रेस्ट मीन्स विश्रांती. करेक्ट करेक्ट म्हणजे बरोबर किंवा योग्य. कॅच कॅच मीन्स पकडणे. अगेन्स्ट अगेन्स्ट मीन्स विरुद्ध. डन डन म्हणजे केले. ब्युटी ब्युटी म्हणजे सौंदर्य. ड्राईव्ह ड्राईव्ह म्हणजे चालवणे. फ्रंट फ्रंट म्हणजे समोर. टीच टीच म्हणजे शिकवणे. फायनल फायनल मीन्स अंतिम. ग्रीन ग्रीन म्हणजे हिरवा. डेव्हलप डेव्हलप मीन्स विकसित. ओशन ओशन मीन्स महासागर. वॉर्म वॉर्म म्हणजे गरम किंवा उबदार. लिसन लिसन म्हणजे ऐकणे. माइंड माइंड म्हणजे मन. Thanks for watching video.